आमदार विनायक मेटे यांनी बीड शहरातील गणेश विद्या मंदिर या मतदान केंद्रात सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावलाय। राज्यात महायुतीमध्ये घटक पक्ष असलेले विनायक मेटे यांनी बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना पाठिंबा दिलाय। या संदर्भात गर्वाचं घर नेहमी खाली असतं असं विधान करून त्यांनी पंकजा मुंडे यांचं नाव न घेता त्यांच्यावरती टोला लगावला असून या संदर्भात विनायक मेटे यांच्याशी बातचीत केली। आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी बीड लोकसभेसाठी आज दुसऱ्या टप्प्याचं मतदान होते। महायुतीमध्ये घटक पक्ष असलेले शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे यांनी सहकुटुंब जे आहे ते मतदानाचा हक्क बजावलेला आहे। मतदानानंतर काय नेमकी त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ। मेटे साहेब, मला सांगा, आता तुम्ही मतदानाचा हक्क बीड लोकसभेच्या खासदारकीच्या निवडणुकीसाठी बजावलेला आहे, काय नेमकी पहिली प्रतिक्रिया? एक आहे की बीड लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येतो आहे। इथे आतापर्यंत 25%च्या वरती आता मतदान झालेलं आहे। या ठिकाणचे नेतृत्व ज्या पद्धतीने वागतंय त्याच्याबद्दलचा रोष सगळ्या मतदारामध्ये दिसून येतो आहे। म्हणून लोक मोठ्या प्रमाणामध्ये मताला बाहेर पडायला गेले मला आढळून येत आहे। त्यामुळं एक 65%च्या पुढे 70%पर्यंत जरी मतदान केलं तर मला आश्चर्य वाटणार नाही आणि ते जावं यासाठी सगळे मिळून प्रयत्न करतो। मला सांगा, राज्यामध्ये तुम्ही महायुतीसोबत मात्र बीड जिल्ह्यामध्ये वेगळी भूमिका घेतली, कसा लोकांचा प्रतिसाद या सगळ्या? बीड जिल्ह्यामध्ये मी मगाशी सांगितलं आपल्याला की गर्वाचं खर नेहमी खाली असतं अशी मन आहे। त्याचा प्रत्यंतर बीड लोकसभा मतदारसंघात नक्की आल्याशिवाय राहणार नाही। आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये मला वाटतं गेल्या वेळेस जशा पद्धतीचं महायुतीला यश मिळालं होतं तसंच यश मिळायला मला काही अडचण नाही। कारण माननीय नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस हे प्रचंड मेहनत घेताना दिसत आहे। त्याचं फळ नक्की होऊ शकतो। आपण वेगळ्या भूमिकानंतर अत्यंत महत्त्वाची प्रतिक्रिया मेटे साहेबांनी दिलेली आहे। त्यामुळं गर्वाचं घर नेहमीच खाली असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे। हे टोला कुणाला होता आपल्या सगळ्यांना माहिती घेऊ, टोला पंकजा मुंडेंना होता। मात्र महायुतीला राज्यात बी यश मिळेल हे देखील मेटेंनी आता सांगितलेलं आहे। त्याप्रमाणे आदेशसह मी उद्धव मोरे, जय महाराष्ट्र, बीड।